साईराज आणि कोण? समीर. समीर ना? समीर याला या ठिकाणी मगाच्या सामन्यामधला सामनावीराचा पुरस्कार देण्यात येतोय अज्जू यांच्या माध्यमातून. तदनंतर साईराज याला विनंती करतो आपण सुद्धा व्यासपीठावर यायचंय. साईराज याला सुद्धा मॅन ऑफ द मॅच पुरस्कार द्यायचा आहे. आत्ताच्या सामन्यामधला साईराज. या सामन्यामधला सर्वोत्तम खेळाडू साईराज. वळूया सामन्याकडे. स्ट्राईकला असेल तो हेमंत, नॉन स्ट्राईकला असेल तो राज. ही जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. तर गोलंदाजी मार्कवर गोलंदाज असेल शाहनवाज, ज्याच्या माध्यमातून मगाच्या सामन्यावर मध्ये शेवटच्या चेंडूवरती षटकार लागवण्यात आला होता. मगाचा जो सामना झाला होता सकाळच्या सत्रातला पहिला सामना झाला होता. 6 चेंडूंमध्ये एका चेंडूमध्ये 6 धावांची आवश्यकता होती आणि त्यावेळेला शाहनवाजाने षटकार लगावला होता आणि आपल्या डिंगणी संघाला विजयी केलं होतं. आता तोच संघ या ठिकाणी सज्ज असेल. समोर उभा असेल तो हेमंत कांबळे, मॅन फ्रॉम पाली नानीज. यावेळेला अॅग्रोसलान खेळण्याचा प्रयत्न, फॉलो थ्रो मध्ये झेलची संधी होती मात्र झेल मात्र सुटतोय. जीवदान पाहायला मिळत आहे ते हेमंत याला. पुन्हा एकदा शाहनवाज सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. हळूहळू आपला बॉलिंग रनअपच्या दिशेने पाहायला मिळतोय शाहनवाज. पुन्हा एकदा शाहनवाज सज्ज असेल आणि सुरेख फटका पाहायला मिळतोय. मिड विकेट सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी हेमंत ऑन फायर. जबरदस्त फटका पाहायला मिळाला, ज्यासाठी हेमंत जाणला जातो तो फटका आपल्याला पाहायला मिळतोय. ऐकूया मधुर संगीत. सोळा धावा. विकेट पाहायला मिळते. विकेट पाहायला मिळते. 2 धावेवर संघाची धावसंख्या 20 धावांपर्यंत पोहोचले. गडी मात्र अजूनही बाद करण्यात यश मिळालं नाहीये. आता मात्र एक वेगळी रणनीती असेल ती तंजिमाच्या माध्यमातून. डावखोर हाताचा फलंदाज आहे. राऊंड द विकेट मारा करण्यासाठी सज्ज असेल तंजीम. एक चेंडू काय डिलिव्हरी केली होता. टप्पा घेतल्यानंतर थोडस अतिरिक्त वळण पाहायला मिळालं होतं. फलंदाजाला मात्र बीट करून चेंडू गेला होता. थोडासा पायावर आदळला होता. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळाली. या ठिकाणी फलंदाजाकडनं गोलंदाजीच्या शैलीवर थोडासा आक्षेप घेण्यात आलेला आहे. पंचांकडनं वॉर्निंग देण्यात आलेली आहे. पाहूया तंजीम सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. सुरेख चेंडू यावेळेला पाहायला मिळाला. तेवढंच अप्रतिम फटका पाहायला मिळाला. एका धावीवर समाधान मानावं लागतंय. धावसंख्या पाहायला गेलं तर 21 धावा. घडी मात्र बाद झालेली नाहीये. चांगली रणनीती पाहायला मिळते. राज आणि हेमंतच्या माध्यमातून दोन्ही तडकेबंद फलंदाज आहेत. या अगोदर सोमेश्वर चषकाच्या दरम्यान राज याची अप्रतिम खेळी आपण पाहिली होती. मिरजोळा आणि नाणीज यांच्या दरम्यान झालेल्या सामन्यामध्ये राजाची वादळी खेळी आपण पाहिली होती आणि त्यामध्ये नाणीज संघ विजयी झाला होता.
मात्र यावेळेला 2025 मध्ये राजाची कशी फलंदाजी असेल. फुलटॉस चेंडू होता. पंचांकडून नो चेंडू या ठिकाणी घोषित करण्यात येतोय. चेंडू जातोय सीमा पार, चौकार. धन्यवाद. षटकार असेल. नो चेंडू. धाव संख्या होते ती 28 धावा. फ्री हिट असेल. यावेळेला काय घडतंय. पुन्हा एकदा पंचांचा वाईट चेंडू घोषित करण्यात येतोय. 29 धावा होत आहेत. फ्री हिट कंटिन्यू असेल. राजाच्यासाठी परवडी असणार आणि त्याचा पुरेपूर समाचार घेईल का हे पाहण्याजोगं असेल. एकच चेंडू शिल्लक असेल. नोंद घ्यायची. पाच चेंडूचा सामना असेल. लक्ष असू द्या. मध्ये एक्स्ट्रा कव्हर सीमारेषेच्या जवळ क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. तद्वर मिळते ती 2 धावा. 2 धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 31 धावा. 2 षटकं 31 धावा. गडी मात्र बाद झालेला नाही. ही जमेची बाजू असेल. उर्वरित 2 षटकांमध्ये कशा प्रकारची रणनीती दिसेल ही पाहण्याजोगी असेल. धन्यवाद डीजे. धन्यवाद. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज असेल दानिश. आता मात्र स्लॉगवरचं षटक असणार आहे. 2 षटकांमध्ये 31 धावा जमा केल्या आहेत. एक चांगलं सुरुवात पाहायला मिळाली नाणीस संघाच्या माध्यमातून. आता मात्र उर्वरित 2 षटकांमध्ये कशा प्रकारची फलंदाजी होते ही पाहण्याजोगं असेल. गोलंदाजी मार्कवर दानिश. यावेळेला अलमुदाकारपेठ मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. वारंवार अक्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न हेमंत याचा यामध्ये असफल पाहायला मिळतोय. एक षटकार जरूर आला होता. तदनंतर हेमंतच्या बॅटमधून म्हणावे तसे फटके येत नाहीयेत, ज्यासाठी हेमंत जाणला जातो. सुरेख फटका पाहायला मिळतोय. दरम्यान 2 धावा मिळत आहेत. 2 धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 33 धावा. गडी मात्र बाद होत नाहीये. प्रथम फलंदाजी करताना नाणीस संघाचे अजूनही सल्लावीर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत. त्याचा प्रयत्न वारंवार असफल ठरतोय. हेमंत याचा धावसंख्या स्थिरावलेली 34 धावा. तिसरीसाठी प्रयत्न असेल का. मात्र 2 धावेबरोबर समाधान मानावं लागतंय. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या समाधान मानावं लागतंय. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या 42 धावा पाहायला मिळतात. षटक संपल्याची खूण पंच करतायत. 3 षटक 42 धावा. गडी मात्र बाद झालेला नाहीये. आता मात्र शेवटच्या षटकामध्ये कशा प्रकारची गोलंदाजी होईल हे पाहण्याजोगं असेल. तोपर्यंत ऐकूया मधुर संगीत.
धन्यवाद. या ठिकाणी हेमंत वैयक्तिक 13 चेंडूमध्ये 22 धावांवर खेळी करतोय, तर राज 3 चेंडूमध्ये 14 धावांवर खेळी करतोय. मैदानाच्या आतमध्ये सुरेख फलंदाजी पाहायला मिळते हेमंत आणि राजाच्या माध्यमातून. शेवटचं षटक घेऊन येतोय तो अशफाक. मगाच्या सामन्यामधला सामनावीर अष्टपैलुत्व त्याने सुद्धा सिद्ध केलं होतं. तो मैदानामध्ये सज्ज आहे गोलंदाजी मार्कवर. आता मात्र कशा प्रकारची गोलंदाजी होईल. 42 धावा झाल्यात आतापर्यंत. धावसंख्येवर अंकुश लावावा लागेल. शेवटचं षटक आहे. राज आणि हेमंत मैदानाच्या आतमध्ये असणार आहेत. एक मोठी धावसंख्या उभारू शकतील का हे पाहण्याजोग असेल. मात्र फुल टॉस चेंडू फटका फसलाय. झेलची संधी असेल मात्र एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने चेंडू जातोय तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण होतंय. तद्वर मिळते ती एक धाव. एका धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 43 धावा. गडी मात्र बाद झाला नाहीये ही जमेची बाजू आहे. आता मात्र मोठ्या धावसंख्येच्या दिशेने आगेकूच करताना पाहायला मिळेल तो नाणीच संघ. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केले जात आहेत. अशफाक सज्ज आहे गोलंदाजी मार्कवर. पुन्हा एकदा ओव्हरपिच चेंडू दाखवून काढलाय. या ठिकाणी मिडविकेच्या दिशेने क्षेत्ररक्षण केले जात आहे. तद्वर मिळते ती एक धाव. एका धावेबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 44 धावा. गडी मात्र बाद झालेला नाहीये. पुन्हा एकदा अशफाक सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. समोर उभा असेल तो राज. एक तडाखाबंद फलंदाज राज सज्ज असेल. समोर गोलंदाजी मार्कवर अशफाक. कसलाईन खेळण्याचा प्रयत्न होता. सुरेख चेंडू पाहायला मिळतोय. एक धाव तर मिळते. दुसरीसाठी प्रयत्न असेल का. यावेळेला काय घडतंय तर विकेट सॅक्रिफाईस केली जाते. हेमंत बॅक टू डगआउट होतोय. हेमंत याला माहिती आहे की हाणामारीचं षटक आहे. राजाच्या माध्यमातून चांगले फटके खेळले जाऊ शकतात. त्यामुळे विकेट या ठिकाणी बहाल केली जाते. धावसंख्या असेल ती 45 धावा. एका गाडीच्या मोबदल्यात चौथ्या षटकाचा खेळ या ठिकाणी चालू आहे. विनंती असेल फास्ट क्रिकेट खेळायचंय आपल्याला. आज अंतिम सामना खेळवायचा आहे. त्यामुळे सर्व खेळाडूंना विनंती असेल की आपण एक चांगल्या खेळाडूवृत्तीचं प्रदर्शन करायचं आहे. संघ सहकार्याला विनंती करतोय की आपण सुद्धा खेळाडूंना फास्ट खेळण्यासाठी सूचना द्यायच्या आहेत. फलंदाजाचं नाव सांगायचंय संकेत. संकेत सज्ज असेल. राजला स्ट्राईक साठी आलेला आहे. त्यामुळे विकेट धावचीच्या स्वरूपात बहाल करण्यात आली होती. तदनंतर आता मात्र गोलंदाजी मार्कवर गोलंदाज सज्ज असेल तो अशफाक. सुरेख फटका पाहायला मिळतोय. अजूनही क्षेत्ररक्षण मात्र होत नाही. एक धाव मिळते. दुसरीसाठी प्रयत्न असेल का. शेवटचं षटक आहे. प्रत्येक धाव महत्वाची असेल कारण क्रिकेटच्या पटलावरती प्रथम फलंदाजी करताना असं ज्योतिषी नाही की ज्याने सेफ अशी धावसंख्या सांगितले. मात्र प्रथम फलंदाजी करताना जास्तीत जास्त धावसंख्येचा आकार दिला जातो. ओघ वाढवला जातो. धावसंख्या पाहायला गेली तर 47 धावा एका गाडीच्या मोबदल्यात. सुरेख फॉलोदरमध्ये क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. काय एफर्ट्स पाहायला मिळाले अशफाकाच्या माध्यमातून. जर क्षेत्ररक्षण केलं नसतं तर निश्चितच चौकार किंवा षटकार लागावला आला असता. काय घडतंय तर धावचीच्या स्वरूपात गडी बाद होतोय. अशा तऱ्हेने प्रथम फलंदाजी करताना निर्धारित 4 षटकांमध्ये 49 धावा या ठिकाणी जमा केल्यात. आणि अशफाकाचं हे षटक सुरेख षटक 7 धावा या षटकामध्ये देण्यात आल्या. स्लॉगवरचं षटक अशफाकाच्या माध्यमातून हाताळण्यात आलं होतं. 7 धावा बहाल करण्यात आल्या होत्या. 49 धावा जमा केल्यात आणि जिंकण्यासाठी 50 धावांचं टार्गेट या ठिकाणी सेट करण्यात आलंय. लगेचच विनंती असेल नाणी संघाला मैदानाच्या दिशेने जा. आपल्याला सहकार्य करावं लागेल. यानंतर ऐकूया मधुर संगीत. यानंतर आपण ऐकाल तो अजूबन याना. धन्यवाद.
धन्यवाद संधू गांधी. या ठिकाणी उपस्थित सर्व क्रिकेट रसिकांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. आपण यूट्यूब माध्यमातून सोमेश्वर प्रीमियर लीग चे सर्व सामने आपण या ठिकाणी पाहतोय. आजचा तिसरा दिवस हा सामन्याचा चालू असून आतापर्यंत तसंच सहकार्य आपण केलंय, हेच सहकार्य पुढे आम्हाला कळाल अशी अपेक्षा बाळगतोय. धन्यवाद डीजे. आता जो सामना आपण पाहिला डिंगणी वर्सेस नाणीच यांच्यामध्ये चालू असलेला हा सामना, नाणी संघाने प्रथम, मला वाटतं प्रथम या ठिकाणी फलंदाजी केल्यानंतर 49 धावा झाले आणि 50 धावांचं उद्दिष्ट या ठिकाणी ठेवण्यात आले डिंगणी संघासमोर. दोन्ही संघांना एखादा विनंती असेल, 20 मिनिटांमध्ये आपली एक इनिंग संपवायची आहे, लक्षात घ्यायची आहे, लवकरात लवकर क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे. पंचांना विनंती असेल, कारण की काल आपण लवकरात लवकर सामना चालू करायचा आहे. कोथवडे दानिश आणि नॉन स्ट्राईकला येतो वसीम. गोलंदाजी मार्कवरती राज. उत्कृष्ट फलंदाजी या ठिकाणी केली होती. आता उत्कृष्ट गोलंदाजी कशा प्रकारे करतो ते पाहायचं आहे. स्ट्रेट ऑफ द चेंडू टोलवलेला आहे, सीमारेषेवरती गेला असल्या कारणाने तिथून क्षेत्ररक्षण होतंय. एका धावेवरती या ठिकाणी खातं खोललंय आणि दानिश यांनी पंचाकडे दात मागितले. दात मात्र या ठिकाणी पंचांनी फेटाळून लावलेले. पंच म्हणून या ठिकाणी लेग पंच काम करताय ते सर्वेश. सीमारेषेवर आलेला थ्रो यष्टिरक्षकाने चेंडू हातामध्ये पकडल्यानंतर यष्टी उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु वसीम मात्र आपल्या जागेवरती सुरक्षितरित्या या ठिकाणी आल्यानंतर दाद ही फेटाळून लावली. सर्वेशांनी पुन्हा एकदा एक चेंडू एक धाव असं पृथ्थकरण या ठिकाणी पाहायला मिळतं इथे डिंगणी संघाचं. पुन्हा एकदा राज आपल्या बॉलिंग मार्कवरती. कोथवडे आणि डिंगणी यांच्यामध्ये झालेला नाणेफेकीचा कॉल डिंगणी संघाने या ठिकाणी जिंकल्यानंतर आपला निर्णय या ठिकाणी हा सामना संपायच्या अगोदर या ठिकाणी कळवायचा आहे, जेणेकरून लवकरात लवकर आपण घेतलेला निर्णय आम्हाला इथे सांगण्यात येईल. पुन्हा एकदा सुंदर असा गुड कमबॅक म्हणावा लागेल राज याचा. काही संघ समजला चेंडू निर्धाव चेंडू जातोय. 20 चेंडूंचा सामना करायचा आहे आणि अधिक धावांचं म्हणजे 50 धावांचं उद्दिष्ट या ठिकाणी आपल्याला पार करायचं आहे. हे मात्र या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे किती चेंडूंमध्ये उद्दिष्ट पार होतंय किंबहुना नाही, हे सर्व आलेली वेळच आपल्याला सांगेल. थोडेसे बॅट आणि बॉल यांचा काही संपर्क मात्र होत नाही. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव जातोय. यष्टीरक्षकाने चेंडू सुपूर्द केलाय गोलंदाजाकडे. गोलंदाज पुन्हा आपल्या बॉलिंग मार्कवरती या ठिकाणी 7 की 8 पावलांचा रनअप आहे. पंचांच्या उजव्या हाताने या ठिकाणी मारा करतोय तो राज. राईट राऊंड विकेट. राईट हँड बॅट्समन पुन्हा एकदा चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता. थोडासा स्क्वेअर मारावा या ठिकाणी होतो का पाहायचा आहे. पंचांनी केलेले हे दोन्ही ह्या समांतर धावा मिळतात. अवांतर एका धावेबरोबरच संघाची धावसंख्या आणि पुन्हा वॉर्निंग या ठिकाणी देण्यात आलेली आहे. बिमरची वॉर्निंग दिले गोलंदाजाला. पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवरती राज पाहायला मिळतोय. वसीमला मात्र अजून आपली लय या ठिकाणी सापडत नाहीये. बॅट आणि बॉलचा काही संपर्क मात्र होत नाही. चेंडू मात्र निर्धाव जातोय. थोडासा संत गतीने चाललेला हा सामना. 50 धावांचं उद्दिष्ट जर आपल्या डोळ्यासमोर आहे आणि ते जर क्रॉस करायचं झालं तर निश्चितच या ठिकाणी फटकेबाजीची अपेक्षा या ठिकाणी असेल. कशा प्रकारे खेळ होतो हे पाहायचं. पुन्हा एकदा आता मात्र आपण निश्चितच दोन्ही पंचांनी एकाच वेळेला आपला निर्णय या ठिकाणी कळवलेला आहे. नो बॉल या ठिकाणी घोषित केलाय आणि नो बॉल म्हटल्यानंतर मेजवानी असणार आहे ती फ्री हिटची. फ्री हिट बरोबरच
एखादा मोठा फटका या ठिकाणी आपल्याला पाहायला निश्चितच आवडेल आणि तो फटका कशा प्रकारचा असेल. एखादा षटकार जर आला तर निश्चितच या ठिकाणी धावसंख्येला गती मिळेल. पुन्हा एकदा वसीम आणि टोळीला चेंडू, एक धाव मात्र निश्चित सीमारेषेवरती गेलेला हा चेंडू आणि तेवढंच ताकदीचे क्षेत्ररक्षण आणि यावेळेला बाद. गरज होती का धावायची, कारण की ज्या पद्धतीने फलंदाजीसाठी डॅनिश उतरला होता त्या पद्धतीने काहीसे चेंडू त्याच्या बॅटमध्ये आले नाहीत आणि धावचितरित्या जो तंबूमध्ये परततोय थोडासा नाराज असेल. एक पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली होती. एक गडी बाद 4 धावा असं पृथक्करण या ठिकाणी डिंगणी संघाचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. डिंगणी लवकरात लवकर फलंदाज मैदानाच्या दिशेने पाठवायचे आहेत. बॉलर नेम प्लीज. संकेत वैयक्तिक असं पहिलं आणि संघासाठी दुसरं षटक या ठिकाणी घेऊन येतो संकेत. पुन्हा एकदा उत्कृष्ट गोलंदाजी, काही न समजलेला त्रिफळाची धोरण या ठिकाणी पुन्हा एकदा तंबूत परततोय तो अश्फा. या ठिकाणी तंबूत परततोय त्रिफळाची धोरण. अमान या ठिकाणी मैदानाच्या दिशेने जातोय. उत्कृष्ट गोलंदाजी म्हणायला लागेल या ठिकाणी. संकेत याची संघाच्या संघनायकांनी ठेवलेला विश्वास हा ठिकाणी सार्थक करतोय तो संकेत. धन्यवाद दादू. पुन्हा एकदा बॉलिंग मार्क वरती संकेत चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला होता. बॅट आणि हुक चेंडू करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु बॅटच्या रडारमध्ये चेंडू आला नाही. चेंडू मात्र बॅटची कडा घेऊन एका धावीवरती या ठिकाणी समाधान मानावं लागलं ते अमान्याला. आणि पुन्हा वसीम ह्या ठिकाणी मला वाटतं पुन्हा एकदा स्ट्राईकला येतोय. वसीमच्या बॅटमधून जी अपेक्षा आहेत त्या फटक्यांची अपेक्षा या ठिकाणी अजून पाहिजे तशी फटके आपल्याला पाहायला मिळत नाही. या 50 धावांचं उद्दिष्ट पार करायचं आहे आणि ह्या 50 धावा बिनबाद वाटतं. एक गडी फक्त त्यांचा 2 गडी बाद झाले होते आणि 50 धावांचं लक्ष या ठिकाणी पार केलं होतं. आतापर्यंत कालपासून जे सामने झाले त्याच्यामध्ये 69 धावा हा सर्वोच्च धावसंख्या असेल आतापर्यंत. हा 2 दिवस, आजचा 3रा दिवस सामन्याचा आहे. 3 दिवसांमध्ये 69 धावा हा उच्चांक स्कोर आहे आतापर्यंत. अशा प्रकारे मला वाटतं तरवळ संघाने तो सामना जिंकला होता. पुन्हा एकदा चेंडू टोलण्याचा प्रयत्न केलाय. झेलच्या पाठी येतोय. झेल मात्र या ठिकाणी घेण्यात अपयश आलं शिक्षकाला, परंतु एका धावेवर समाधान मानावं लागलं. ते वसीम याला एका धावेबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी वाढते ती 6. 2 गडी बाद 6 धावा असं पृथक्करण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. थोडस धावसंख्या या ठिकाणी संत गतीने सुरुवात केलेली आहे. डिंगणी संघ मला वाटतं या ठिकाणी मैदानामध्ये असल्या कारणाने कर्णधारांकडून आतापर्यंत कुठलाही निर्णय या ठिकाणी आलेला नाही आहे. पुन्हा एकदा चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला होता. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव जातोय. षटक संपल्याची घोषणा केली आहे ते कौस्तुभ नागवेकर पंच म्हणून या ठिकाणी भूमिका पार पडत आहेत. 2 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 6. 2 गडी बाद 6 धावा असं पृथक्करण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. 10 चेंडू आणि 44 धावा. जर हा सामना डिंगणी संघाला जिंकायचा असेल तर मात्र आता या ठिकाणी उत्तुंग फटके मारणे गरजेचे आहेत. बॉलर नेम प्लीज. मनीष. चेंडू
वॉर्निंग या ठिकाणी जाहीर झाली आहे. सर्वेश लेख पंचांकडनं थोडासा बिमर चेंडू या ठिकाणी टाकण्यामध्ये जे संपादन केलं होतं, एका षटकामध्ये दुसरा चेंडू जर या ठिकाणी बिमर पडला तर निश्चितच पंचांकडनं एखादा निर्णय या ठिकाणी येईल. पुन्हा एकदा उत्कृष्टाचा चेंडू थोडासा हलकासा टॅप केला ऑफच्या दिशेने गेला चेंडू, एका धावेवरती समाधान, एका धावेबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी वाढली होती 7. 2 गडी बाद 7 धावा असं पृथक्करण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. बॅटिंग मार्क वरती आहे तो अमान. पुन्हा एकदा चेंडू टोलवला या ठिकाणी सीमारेषेवरती झेल होतो का पाहायचा. झेल झालं, उत्कृष्ट झेल सीमारेषेवरती घेतला गेला आणि तिसरा धक्का या ठिकाणी अमानच्या रूपात या ठिकाणी मिळतोय तो डिंगणी संघाला. धन्यवाद डीजे. इम्रान या ठिकाणी गोलंदाजी मार्क वरती पाहायला मिळतोय. 1 धाव या ठिकाणी घेण्यामध्ये संपादन केले. एका धावेबरोबर संघाची धावसंख्या झाली ती 8. 3 गडी बाद 8 धावा अशी डिंगणी संघाची या ठिकाणी खेळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. कशा प्रकारे सामने असतील, कशा प्रकारे पुढील सामने अजून खेळवायचे आहेत. थोडासा संत गतीचा हा सामना, कारण की 50 धावांचं जेव्हा आपण उद्दिष्ट पार करत असतात तेव्हा कुठे ना कुठेतरी आपल्याला धावसंख्येच्या जवळपास गेलं पाहिजे. कारण की जर एखादा सामना रन वरती जर आपण विचार केला, जर निर्णय होणार असेल तर निश्चितच आपण आता संत गतीने फलंदाजी करतायत ती कुठेतरी मात्र शेवटच्या वेळेला आपल्याला त्याचा फटका बसू शकतो. काल आपण जर पाहिलं तर बॉल आउट स्पर्धा झाली होती. 3 संघ होते, त्याच्यामध्ये आंबेड, सोनगिरी आणि वांद्री बी या 3 संघांमध्ये बॉल आउट स्पर्धा झाली होती. त्याच्यामध्ये आंबेड संघाने पुढील घोडदौड चालू ठेवलेली आहे. आज कुठला संघ अंतिम फेरीमध्ये जाईल हे संपूर्ण चित्र थोड्याच वेळात आपल्याला या ठिकाणी समजणार आहे. हळूहळू आपण त्या दिशेने चाललेलो आहोत. आकाश या ठिकाणी बॉलिंग मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतोय. बॉलिंग मार्कवरती आकाश. वसीमला मात्र अजून बॅटची धावसंख्या येत नाहीये. थोडासा नाराज असेल आपल्या बॅटिंगवरती, ज्या पद्धतीने सलामीला गेलाय त्या प्रकारे धावसंख्या मात्र होत नाहीये. हळूहळू आपण अंतिम फेरीच्या दिशेने जाणारच आहोत. श्री वांद्रे सोमेश्वर क्रिकेट क्लब आयोजित SPL स्पर्धा. प्रथम पारितोषिक आहे 15,025 व द्वितीय पारितोषिक आहे 10,025. तद्वाच या ठिकाणी मॅन ऑफ द मॅच, मॅन ऑफ द सिरीज हा संपूर्ण उत्कृष्ट क्षेत्ररक्षक असेल. ह्या एक ना अनेक बक्षिसांची खैरात या ठिकाणी कुलर स्वरूपात आहेत एवढं मात्र निश्चित. तसेच ह्या चमचमच्या ट्रॉफ्या आपण पाहतोय, ह्या ट्रॉफ्यांचे मानकरी कोण ठरेल हा संपूर्ण रिझल्ट आपल्याला संध्याकाळपर्यंत या ठिकाणी पाहायला मिळेल. हा रिटर्न चेंडू तोडण्याचा प्रयत्न केला होता. पंचांचे 2 ह्या समांतर या ठिकाणी होत आहेत. एका धावेची भर पडते. एका धावेबरोबर संघाची धावसंख्या ठिकाणी झाली ती 11. आता हळूहळू डबल फिगर मध्ये आपण पोचलोय. त्याचं एक समाधान मात्र असेल दिंगणी संघाकडे. उत्कृष्ट गोलंदाजी, गुड कमबॅक म्हणावं लागेल आकाशाच्याकडून. थोडासा संत गतीने चालू असलेला हा सामना 50 धावांचं उद्दिष्ट पार करायचं आहे. आणि हे उद्दिष्ट पार करत असताना थोडासा बॅकफुटला गेलेला डिंगणी संघ. पुन्हा एकदा उत्कृष्ट अशी गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. बॅट आणि बॉलचा काही संपर्क मात्र होत नाही. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव जात आहेत.
कशा प्रकारे खेळ असेल हे थोड्याच वेळात आपल्याला समजणार आहे. याच्यानंतर जो सामना होणार आहे तो डिंगणी आणि कोतवडे. डिंगणी संघाने नाणेफेकीचा कौल जिंकल्यानंतर निर्णय अजून आपला या ठिकाणी कळवायचा आहे, कारण की लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. आणि याचबरोबर या ठिकाणी नाणी संघ या ठिकाणी विजयी झालेला आहे. विजयी संघाचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आणि डिंगणी संघाला सुद्धा पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतोय. ह्या मॅचचा जो सामनावीर म्हणून असेल तो